Hello students, let us start lesson number 4.4, The Unsinkable Ship. Warming up chit chat. Question 1. Have you heard or read about natural calamity? Calamity म्हणजे आपत्ती आणि जे नैसर्गिक आहे तर त्या नैसर्गिक आपत्तीबद्दल तुम्ही कुठे ऐकलेलं आहे का किंवा वाचलेलं आहे का? नेक्स्ट, व्हॉट आर द डिफरंट पॉसिबिलिटीज इन अ लाँग जर्नी? आणि जेव्हा आपण लांबच्या प्रवासाला जातो तेव्हा काय पॉसिबिलिटीज असू शकतात, म्हणजे काय शक्यता असतात? मग तुम्ही म्हणू शकाल आवर व्हेकल कॅन गेट पंक्चर्ड, वी कॅन मिस द रोड, और वी कॅन टेक मेनी आवर्स टू रीच दॅट एक्झॅक्ट प्लेस. म्हणजे आपल्याला पोहोचण्यासाठी खूप वेळ लागू शकतो ठरवल्यापेक्षा. नेक्स्ट, डू यू नो द सी वोएजेस? आणि समुद्र प्रवास तुम्हाला माहिती आहे का? वोएजेस म्हणजे प्रवास. नेक्स्ट, हाऊ इज द जर्नी इन द सी डिफरंट फ्रॉम द अदर? आणि समुद्र प्रवास हा बाकीच्या प्रवासांपेक्षा का वेगळा असतो? तर तुम्ही म्हणू शकता की जेव्हा आपण रोडवरून प्रवास करतो तर ओके, आय विल एक्सप्लेन इन इंग्लिश. व्हेन वी टेक अ रोड जर्नी वी हॅव सो मेनी ऑप्शन्स. इफ वी मिस द रोड और इफ वी टेक मच टाईम वी कॅन गेट एनी काइंड ऑफ असिस्टन्स in no minutes or very early, but it is not possible in the sea voyages because we can't get help as early as possible as we get in the road journey. Last question, why should we have alternatives in the journey? अल्टरनेटिव्स म्हणजे इथं म्हणायचं की आपल्याला आपण प्रवासाला निघालो तरी आपल्याकडे पर्याय का पाहिजेत? म्हणजे आता समजा आपण ठरवलं आहे की आपण बसनंच जायचं आहे, तर पर्याय काय असू शकतात की बस जर बिघडली तर तर आपण पर्याय असं म्हणू शकतो की आपण लवकर सकाळी प्रवासाला निघायचं आहे, की जर आपल्याला लांबच्या पल्ल्याला जायचं असेल, एक 8-10 तासांचं अंतर आहे, तर आपण सकाळी लवकरच निघायचं आहे, जेणेकरून जरी आपली गाडी बंद पडली आहे किंवा गाडीला काही प्रॉब्लेम झाला आहे तरी आपण दुसरी गाडी मिळवून परत पोहोचू शकतो. पण तुम्ही जर अशा लांबच्या प्रवासाला निघाला आहात आणि जर तुम्ही लेटच केला आणि परत कुठं काही पंक्चर झालं तर मग ऐन वेळेस मदत तुम्हाला मिळत नाही. तर अशा अल्टरनेटिव्ह काय असतील तुमच्याकडे किंवा आपण का ठेवायचे? आता इथे एक आपल्याला सिच्युएशन दिली आहे. रीड द लाईन्स गिवन बिलो, इमॅजिन युअर सेल्फ इन द सिच्युएशन अँड आन्सर द क्वेश्चन्स बेस्ड ऑन युअर इमॅजिनेशन. हा जो आपल्याला एक प्रसंग दिलेला आहे तर तो प्रसंग एक इमॅजिनेशन आहे आणि त्याच्या खाली जे क्वेश्चन विचारले आहेत तर तो प्रसंग वाचून किंवा तो प्रसंग ऐकून तुम्ही काय करायचं, त्याचे आन्सर्स द्यायचे आहेत. After the game's practice, my friends and I were hungry. We decided to go to a snacks outlet on the third floor in a huge 6-storied mall. On the way, just as we paid our bill and were about to leave, there was a ear-shattering blast, a loud explosion on the first floor. आता या पॅराग्राफमध्ये आपल्याला असं सांगितलेलं आहे की हा जो स्पीकर आहे तो स्पीकर आणि त्याचे फ्रेंड्स की त्यांनी असं ठरवलं होतं की गेम प्रॅक्टिस झाल्यानंतर ते कुठे जाणार आहेत? स्नॅक्स आउटलेट, म्हणजे थोडंसं काहीतरी स्नॅक्स खायला जाणार आहेत एका 6-स्टोरीड मॉल, म्हणजे की 6 मजले होते त्या मॉलला. तर त्या 3rd फ्लोअरवर तो स्नॅक्स आउटलेट होता, ते पदार्थ मिळत होते. तर तिथं ते गेलेले आहेत आणि काय झालेलं आहे की त्यांचं खाणं झालेलं आहे आणि त्यांनी बिलसुद्धा पे केलेलं आहे आणि ते निघणार तेवढ्यातच काय झालेलं आहे, इयर शॅटरिंग म्हणजे कानठळ्या बसवणारा आवाज झालेला आहे. आणि तो कशाचा होता? ब्लास्टचा, एक स्फोट झाला होता, एक्सप्लोजन झालं होतं. कोणत्या फ्लोअरवर? 1st फ्लोअरवर. तर आता हा प्रसंग तुम्हाला समजला असेल. आता आपण त्याचे क्वेश्चन्स बघूयात. व्हॉट वॉज युअर फर्स्ट रिॲक्शन? की तुमची फर्स्ट रिॲक्शन काय होती? हाऊ डीड द पब्लिक पॅनिक? पॅनिक म्हणजे एकदम गोंधळल्या अवस्थेत असणे, की लोकांनी नक्की म्हणजे गोंधळले होते, तर काय त्यांची रिॲक्शन होती थोडक्यात. व्हॉट डीड सम अलर्ट सेन्सिबल पीपल डू? की जे अलर्ट होते म्हणजे ते कुठल्याही परिस्थितीत पटकन गोंधळत नाहीत, तर अशा लोकांनी काय केलं. व्हॉट वॉज द डॅमेज अँड डेंजर? की तिथं धोका आणि नुकसान काय झालं, म्हणजे कशाला धोका होता किंवा नुकसान काय काय झालं आहे. हू केम टू द रेस्क्यू?
म्हणजे आता ते स्फोट झालेला आहे, तर लोकांची सुटका करण्यासाठी कोण कोण आलेलं आहे. हाऊ मेनी वेअर इंजर्ड अँड किल्ड. इंजर्ड म्हणजे जखमी आणि किल्ड म्हणजे मृत पावलेत त्या घटनेमध्ये, तर किती लोक होते. व्हॉट इफेक्ट डिड द इन्स्टन्स लिव्ह ऑन युअर माइंड. आणि या घटनेच्या तुमच्या मनावर काय परिणाम झाला ते लिहायचं आहे. Question 2. The word unsinkable has a prefix as well as suffix. The root word is sink. म्हणजेच काय, आता जेव्हा आपण अनसिंकेबल वाचतो तर त्याला प्रिफिक्स पण जोडलेला आहे आणि सफिक्स पण जोडलेला आहे. कोणतं आहे ते, अन आणि एबल. म्हणजे तो रूट वर्ड आहे, जो बेस वर्ड आहे तो काय आहे, सिंक आहे. तर आता इथं आपल्याला असेच काही वर्ड्स दिलेले आहेत, तर त्याचा आपण बेस वर्ड शोधायचा आहे. फॉर एक्झाम्पल, अनकम्फर्टेबल. तर इथं बेस वर्ड आहे कम्फर्ट, कारण की त्याला अन आणि एबल हे प्रिफिक्स आणि सफिक्स लागलेले आहेत. अशा प्रकारे इथं 12 वर्ड्स दिलेले आहेत, त्याचे तुम्ही रूट वर्ड्स लिहायचे. बी, राईट 2 वर्ड्स इच विथ द फॉलोइंग प्रिफिक्सेस. आता इथं आपल्याला अँटी, डिस, नॉन आणि री हे प्रिफिक्सेस दिलेत, त्याचे आपण वर्ड्स बनवायचे प्रत्येकाचे 2-2. जसं की अँटीजेन, अँटीव्हायरस. नंतर सी, राईट 2 वर्ड्स इच विथ द फॉलोइंग सफिक्सेस. आता इथं आपल्याला सफिक्सेस दिलेले आहेत, फुल, आउस, लेस आणि ली म्हणू शकतो किंवा एल-वाय. तर त्याचे पण वर्ड्स बनवायचेत. एक्झाम्पल आहे फुलचं, फेथफुल आणि कलरफुल. आता आपण लेसन बघूयात. द अनसिंकेबल शिप. ऑन 10th April 1912, the largest luxury ship in the world set sail from Southampton in England to New York. She was called the Titanic. The word Titanic means huge. This was her maiden voyage, that is, her first voyage. She set out to cross the Atlantic Ocean and she carried more than 2,000 passengers. The Titanic was like a floating town. आता इथं आपल्याला अनसिंकेबल शिप म्हणजे काय, की न बुडणारी शिप, तर ती बघणार आहोत आपण या लेसनमध्ये. 10 एप्रिल 1912 रोजी काय झालेलं आहे, की एक लक्झरी शिप म्हणजे खूप आयशो आरामात असलेली शिप, म्हणजेच काय, त्या शिपमध्ये अशा खूप छान सोयी होत्या आरामाच्या. तर ती इंग्लंडमधलं एक शहर आहे साऊथहॅम्प्टन, तर तिथून ती चालली होती न्यूयॉर्कला. आणि तिचं नाव काय होतं त्या शिपचं, टायटॅनिक. आणि टायटॅनिक म्हणजे काय, ह्यूज, मोठं असं. आणि हा तिचा पहिलाच प्रवास होता. मेडन व्हॉयेज म्हणजे काय, पहिला प्रवास होता. आणि आता तिनं ॲटलांटिक महासागर ओलांडलेला आहे आणि ती पुढं चाललेली प्रवासाला. आणि तिच्यामध्ये मोर दॅन 2,000 म्हणजे 2,000पेक्षा जास्त प्रवासी होते. त्याच्यामुळं असं वाटत होतं की हे एक फ्लोटिंग टाऊन आहे, म्हणजे तरंगतं शहरच आहे. आता एवढी मोठ्या संख्येनं जर प्रवासी असतील तर हे कसं वाटत होतं, एका शहरासारखं. एव्हरीवन कॉल्ड द टायटॅनिक द फायनेस्ट शिप इन द वर्ल्ड. Everyone was proud of her. She was as tall as a building with 15 stories. Inside, she was like a large hotel with grand staircases, dining rooms, shops and swimming pools. आणि त्या टायटॅनिक शिपला काय म्हटलेलं आहे सगळ्यांनी, की सगळ्यातली फायनेस्ट म्हणजे सगळ्यात जगातली सुंदर शिप आहे ती. आणि त्याच्यामुळं प्रत्येकाला तिच्याविषयी अभिमान होता. आणि ती किती उंच होती, की एखादी बिल्डिंग 15 मजली बिल्डिंग जेवढी उंच असते तेवढी ती उंच होती. आणि त्याच्यामध्ये काय होतं, की हॉटेल्स होते मोठे. आणि ते कसं होतं ते हॉटेल, ग्रँड स्टेअरकेसेस म्हणजे खूप अगदी सुंदर त्याच्या पायऱ्या पण होत्या. आणि त्याचे डायनिंग रूम्स म्हणजे आपण जेवणाची रूम म्हणतो, तिथं दुकानं पण भरपूर होते आणि स्विमिंग पूल्स पण होते. एव्हरीवन थॉट दॅट द टायटॅनिक कुड नेव्हर सिंक. दे कॉल्ड हर द अनसिंकेबल शिप. The ship's builders were so sure of this that they put only a few lifeboats on the ship. आणि प्रत्येकाला असं वाटत होतं की एवढी मोठी बोट आहे म्हणजे ती कधीच नेव्हर सिंक, ती कधीच बुडणार नाही, म्हणून तिला सगळे काय म्हणत होते, अनसिंकेबल शिप. आणि त्याच्यामुळे जे शिपचे बिल्डर्स होते, ज्यांनी शिप ही बनवली होती, त्यांनी काय केलं होतं, की अशा पाण्याच्या प्रवासामध्ये म्हणजे जहाजांमध्ये लाईफ बोट्स म्हणजे कधी काही आपत्ती आली तर लाईफ बोट्स म्हणजे दुसऱ्या बोटीमध्ये उडी मारून जीव वाचवला जाऊ शकतो, अशा लाईफ बोट्स असतात, त्यांनी त्या खूपच थोड्या ठेवलेल्या होत्या. द जर्नी वॉज व्हेरी कम्फर्टेबल. द पॅसेंजर्स वेअर प्राऊड बिकॉज दे वेअर ट्रॅव्हलिंग इन द बेस्ट शिप इन द वर्ल्ड. दे फेल्ड सेफ. आणि आता इतकी छान ही शिप होती तर सगळं कसं चाललं होतं, खूप आरामात चाललेलं होतं. देन केम द नाईट ऑफ 14th April. The sky was clear and the sea was calm.
Many of the passengers were asleep. Captain Smith knew that there were icebergs nearby, so he told a man to keep a watch from the top of the ship. Suddenly, at 11:40 p.m., the man saw something. He grew cold with fear. A huge iceberg stood right in the path of the Titanic. Iceberg, he yelled. आणि आता 14 एप्रिलच्या रात्री काय झालेलं आहे की हवामान सगळं व्यवस्थित होतं, म्हणजे सी काम होतं, म्हणजे काय समुद्र काही खवळलेला नव्हता, त्याच्यात उंच लाटा येत नव्हत्या. आणि त्या जहाजावरचा जो कॅप्टन स्मिथ होता की त्याला माहिती होतं की आजूबाजूला आईसबर्ग्स आहेत, म्हणजेच काय की खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे आपण बर्फ असतो तसं खूप मोठ्या प्रमाणात बर्फ असतो तो, आणि तो समुद्रात तरंगत असतो, म्हणजे इतका की तो एखाद्या जहाजाचं नुकसानही करू शकतो, इतका मोठा असतो तो. आणि म्हणून त्याने एका माणसाला सांगितलं होतं की त्या आईसबर्गवर लक्ष ठेव, म्हणजे ते काहीतरी त्यांनी उपाययोजना केली असती पुढे. पण अचानक काय झालेलं आहे, 11:40ला खरंच त्या माणसाला एक आईसबर्ग दिसलेला आहे आणि तो कोल्ड विथ फिअर, म्हणजे त्याला खूपच भीतीनं, म्हणजे भीती वाटलेली आहे त्याला. का? कारण की तो कसा होता, अ ह्यूज आईसबर्ग, म्हणजे प्रचंड मोठा तो आईसबर्ग होता, म्हणून ह्या माणसाला खूप भीती वाटलेली आहे. आणि म्हणून तो येल्ड, म्हणजे तो ओरडलेला आहे. Captain Smith fought hard to steer the Titanic away from the iceberg, but the ship changed direction slowly and her side scraped the mountain of ice. A shower of ice fell onto the decks and the iceberg cut holes along the ship's side. Water began to pour into the lower decks. Most passengers heard nothing and slept on. आणि आता खरंच या माणसाची भीती खरी ठरलेली आहे की तो इतका मोठा आईसबर्ग होता की त्या कॅप्टन स्मिथनं ती जहाज थोडंसं स्टीर, म्हणजे टर्न करायचा प्रयत्न केला त्या आईसबर्गपासून, पण ते काय शक्य झालेलं नाही आहे. त्या शिपनं आपली डायरेक्शन चेंज केलेली आहे आणि ते कुठं गेलेलं आहे, आईसबर्गकडं. आणि काय झालेलं आहे, स्क्रेप्ड म्हणजे स्क्रॅच डीप अगेन्स्ट अ रफ सरफेस, त्या जहाजाची एक बाजू त्या आईसबर्गला अशी स्क्रॅच झालेली आहे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, त्या आईसबर्गचा बर्फ सगळा पडायला सुरुवात झालेली आहे त्या जहाजावरती. आणि आता जहाज ही लाकडाची असते. आता विचार करा की त्याच्यामध्ये बर्फ पडतो आणि त्या आईसबर्गला खूप ते जहाज आता धडकलं, स्क्रॅच झालं एकापासून, तर आता तिथं होल पडायला सुरुवात होऊन पाणी पण आत जायला लागलेलं आहे लोअर डेक्सवरती. पण हे सगळं होईपर्यंत पॅसेंजरला काहीच माहिती नव्हतं, ते स्लेप्ट, म्हणजे ते झोपलेले होते. Captain Smith and his crew could not stop the water flooding through the ship. They knew the Titanic was in great danger. The unsinkable ship was sinking. At 12:15 a.m., Captain Smith sent urgent messages on the ship's radio asking for help. Help! Titanic sinking. Come quickly. Then he ordered. आणि आता कॅप्टन स्मिथ खूप प्रयत्न करत होते की, आणि त्यांचे क्र्यू, म्हणजे त्या जहाजावरचे मेंबर्स, की हे पाणी थांबवावं, म्हणजे पण त्यांना ते शक्यच नाही झालं, कारण की तो आईसबर्ग इतका मोठा होता आणि त्यांनी नुकसान केलं होतं आता त्या जहाजाचं. आणि आता त्यांना माहिती होतं की टायटॅनिकमध्ये म्हणजे आता खूप मोठा धोका आता निर्माण झालेला आहे, म्हणून त्यांनी अर्जंट मेसेज शिपच्या रेडिओला, की त्याच्या थ्रू ते बाकीच्या शिपशी कॉन्टॅक्ट करू शकत होते, तर तिकडून त्यांनी मेसेज पाठवलेला आहे की मदत करा, आम्ही अडचणीत आहोत. नेक्स्ट पेज. देन ही ऑर्डर द क्रीव टू वेक ऑल द पॅसेंजर्स अप. आणि त्यांना आता सगळ्या पॅसेंजरला उठवायला सांगितलेलं आहे, त्याच्या क्रीव मेंबर्सला, म्हणजे त्यांच्या सहकाऱ्यांना जहाजावरच्या. अ शिप कॉल्ड द कॅलिफोर्निया वॉज ओनली 20 miles अवे, बट शी डिड नॉट रिसीव टायटॅनिक्स मेसेजेस. हर रेडिओ वॉज टर्न्ड ऑफ अँड द रेडिओ ऑपरेटर वॉज अस्लीप. आणि त्यांच्यापासून 20 मैलांवरतीच एक बोट होती, द कॅलिफोर्निया, पण त्यांना मेसेजेस गेला नाही या टायटॅनिकचा. का? तर त्यांचा जो रेडिओ होता तो बंद होता, टर्न ऑफ होता, आणि त्यांचा रेडिओ ऑपरेटर झोपलेला होता. अनदर शिप कॉल्ड द कार्पेटिया हर्ड द टायटॅनिक्स कॉल्स अँड सेल्ड ॲट फुल स्पीड टुवर्ड्स हर. अनफॉर्च्युनेटली द कार्पेटिया वॉज फार अवे अँड शी टूक ओव्हर 3 hours टू रीच द टायटॅनिक. आणि ही जी दुसरी शिप आहे तिनं त्यांचा मेसेज ऐकलेला आहे, त्यांना मिळालेला आहे, पण त्यांनी अगदी फुल स्पीडवर जरी त्यांच्यापाशी जायचं ठरवलं त्या टायटॅनिकपाशी, तरी त्यांना किती तास लागलेले आहेत? 3 तास. Meanwhile, the Titanic was sinking rapidly. The crew lowered the lifeboats into the sea, but there was only enough space in the boat for a few hundred passengers. The Titanic
had more than 2,000 people on board. The ship began to tilt into the sea. People began to jump from the decks into the ice cold water. आणि आता इकडं काय झालेलं आहे, टायटॅनिक सिंकिंग रॅपिडली म्हणजे ती खूप वेगानं बुडत होती. म्हणजेच काय होत होतं, ती प्रचंड वेगानं पाण्यात चालली होती, बुडत चाललेली होती. आणि हे जे क्रू मेंबर्स होते त्यांनी लाईफ बोट्स जीव वाचवायचा ठरवला लोकांचा, पण त्या लाईफ बोट्स कमी होत्या आणि त्याच्यावर पॅसेंजर 2,000च्या वरती होते. आणि ती शिप पण काय झाली होती, टिल्ट म्हणजे एका बाजूला अशी बेंड झाली होती आणि ती बुडत होती समुद्रात. मग लोकांनी भीतीनं काय केलेलं आहे, आईस कोल्ड वॉटर म्हणजे अगदी बर्फासारख्या थंड पाण्यात जीव वाचवायचा. आता ती जहाज बुडली आहे म्हणजे बुडती आहे तर आपला जीव वाचवायचा म्हणून त्यांनी पाण्यात उड्या मारलेल्या आहेत. With its lights still shining, the Titanic stood upright for a few minutes. Then at 2:20 a.m. on 15th April, she vanished into the sea. About 1,500 people drowned. Captain Smith and most of his crew went down with the ship. आणि आता काय झालेलं आहे, 15 एप्रिलला पहाटे 2:20 टायटॅनिक सगळी बुडालेली आहे समुद्रामध्ये. आणि जवळजवळ 1,500 म्हणजे 1,500च्या आसपास लोक काय झालेले, ड्राउन म्हणजे बुडालेली आहेत. त्याच्यामध्ये कॅप्टन स्मिथ आणि त्याचे बहुतांश सहकारी पण होते. द कॅरपॅथिया अराइव्ड ॲट 3:40 a.m. द शिप्स क्रू फाउंड द लाईफ बोट्स अँड सेव्ड 700 पीपल इन देम. They also found chairs and pieces of wood floating on the water, but almost all of the people in the water had drowned or died of cold. The Carpathia was too late to save them. आणि इकडे काय झालेलं आहे, ही दुसरी शिप 3:40 आलेली आहे आणि त्यांनी 700 लोकांचे प्राण वाचवण्यात यश मिळवलेलं आहे. पण खूप सारी लोक काय झाली होती, त्या पाण्यामध्ये बुडून किंवा खूप थंडी असल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला होता. The sinking of the Titanic made people think harder about the safety of passengers on ships. They asked why ships carry such few lifeboats and why they turn off their radios. In 1913, it was decided that all ships must have enough room in their lifeboats to carry everyone on board. It was also decided that ships must keep their radios working every hour of the day and night. आणि आता या टायटॅनिकच्या म्हणजे टायटॅनिक बुडाल्यानंतर की त्याच्यावर संशोधन सुरू झाले. म्हणजेच काय की जेव्हा एवढे पॅसेंजर होते तर लाईफ बोट कमी का वापरल्या आणि त्यांनी रेडिओ त्यांचा जो आहे जहाजावरचा मेसेज देण्यासाठी घेण्यासाठी तो बंद का ठेवला होता. मग 1913 म्हणजे 1913 साली असं ठरवलं गेलं की खूप सारे लाईफ बोट्स हवे आहेत त्या शिपमध्ये आणि त्या शिपचा रेडिओ दिवस रात्र कायम चालूच राहणार आहे. In 1985, scientists sent a submarine to look for the wreck of the Titanic. They found the ship lying in two pieces on the ocean floor at a depth of around 4,000 meters, that is 13,000 feet. Later, they took photographs of the wreck and brought small parts of it to the surface of the water. आणि 1985 साली ज्या सायंटिस्टनं काय केलेलं आहे, सबमरीन म्हणजे समुद्राच्या तळाशी गेलेले आहे सबमरीन आणि तिनं काय केलेलं आहे की रेक ऑफ द टायटॅनिक म्हणजे त्या जहाजाचे अवशेष त्यांनी शोधलेले आहेत. आणि ते कुठं होते की जवळजवळ 4,000 मीटर खोल होते आणि इंटू 2 पीसेस म्हणजे त्या जहाजाचे 2 तुकडे झाले होते. आणि नंतर त्यांनी ते फोटो त्याचे काढलेले आहेत आणि म्हणजे मग ते सगळ्यांना कळलेलं आहे. नाव नेक्स्ट पेज. There are many stories of bravery on that terrible night in April 1912. In 1998, the director James Cameron made a famous film of the Titanic's maiden voyage. It is a very sad film. Almost everyone who sees the film leaves the cinema in tears. आणि आता या टायटॅनिक ही बुडालेली आहे पण त्याच्यावरती खूप साऱ्या स्टोरीज बनवल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्यातलाच एक 1998मध्ये एक सिनेमा आलेला होता. तर त्याचं डिरेक्टर होता की जेम्स कॅमेरॉन. तर त्यांनी एवढी छान मूवी म्हणजे बनवलेली आहे पण शेवट त्याचा सॅड होता. त्याच्यामुळं जो कोणी हा पिक्चर बघत होता तर तो त्याचा शेवट बघून रडतच बाहेर येत होता. म्हणजे खरंच ही इतकी ट्रॅजिक स्टोरी आहे की बघा तुम्हाला पण आता आपण हे एक्सप्लेनेशन बघितलं तर वाईट वाटत असेल. तर आपण इंग्लिश वर्कशॉप बघूयात. Question 1.
Find any 6 words from the text that have suffixes. Underline the suffix in each of them. की त्यांनी सफिक्स शोधायला सांगितलेत आणि त्याला अंडरलाईन करायची आहे. तर आता मी अंडरलाईन केलेली नाही आहे, पण तुम्हाला सफिक्स मी सांगते आहे. अनसिंकेबलमध्ये आहे एबल, परत इकडे पण एबल आहे, नंतर बाय, परत एल वाय, इकडे एल वाय आणि परत पण एल वाय. बी, 2 words may combine a form of a new word with a changed meaning. Such words are called compound words in English. For example, every plus thing is everything. म्हणजे आपण जेव्हा 2 अर्थपूर्ण शब्द एकत्र करतो, म्हणजे एव्हरीला पण अर्थ आहे आणि थिंगला पण अर्थ आहे, तसंच एव्हरीथिंग हा एक नवीन वर्ड तयार होतो, त्याला कंपाऊंड वर्ड म्हणतात. तर असे आपल्याला फाइंड 4 or 5 कंपाऊंड वर्ड्स, आपल्याला असे 4 to 5 वर्ड शोधायचे आहेत. Question 2a. Read the text and answer. What does the word Titanic mean? टायटॅनिकचा अर्थ काय आहे? How many passengers did Titanic carry? त्याच्यामध्ये किती लोक होते? Why were the passengers on Titanic proud? त्यांना टायटॅनिकचा अभिमान का होता? प्राऊड म्हणजे अभिमान. Why did people call Titanic an unsinkable ship? की लोक त्या टायटॅनिकला न बुडणारी शिप का म्हणत होते? What did कार्पॅथियास क्रू फाइंड? त्या कार्पॅथियासला क्रू होते, तिथले जे खलाशी होते त्या जहाजावरचे, त्यांना काय सापडलं? हू वॉज द डिरेक्टर ऑफ द फिल्म बेस्ड ऑन द टायटॅनिक्स मेडन व्हॉयज? की या टायटॅनिकवरती ज्यांनी मूवी बनवलेला आहे त्यांचा डायरेक्टर कोण होता? वेअर डिड द सायंटिस्ट फाइंड टायटॅनिक? आणि त्या सायंटिस्टला टायटॅनिक कुठे सापडलेला आहे? बी, डिस्कस इन ग्रुप्स ऑफ 4 अँड फाइंड आउट रिझन्स फॉर द सिंकिंग ऑफ टायटॅनिक. टायटॅनिक बुडण्याची कारणं सांगा. इफेक्ट्स ऑफ द सिंकिंग ऑफ टायटॅनिक, आणि टायटॅनिक बुडाल्यानंतरचे परिणाम ते विचारले. नेक्स्ट, रीड अँड फाइंड वर्ड्स रिलेटेड टू सी अँड अरेंज देम अल्फाबेटिकली. या लेसनमध्ये सीच्या संदर्भात निगडीत कोणते वर्ड्स आहेत ते अल्फाबेटिकली आपल्याला लिहायचे आहेत. 4, शी वॉज ॲज टॉल ॲज बिल्डिंग विथ 15 स्टोरीज. तर इथं आपल्याला सांगितलेलं आहे की हा सिमिली आहे, फिगर ऑफ स्पीच. तर आपल्याला इथं असे उदाहरणं राईट देम डाऊन इन युअर बुक, म्हणजे तुम्हाला तुमचे 5 सेंटेन्सेस असे बनवायचे आहेत. बी, द कार्पॅथिया वॉज टू लेट टू सेव्ह देम. राईट 3 सेंटेन्स ऑफ युअर ओन युझिंग द फॉलोइंग कन्स्ट्रक्शन 2-2. तर 2-2 असे 2 2 आहेत ते वापरून आपल्याला इथं 3 सेंटेन्सेस बनवायचे आहेत. क्वेश्चन 5. रीड अगेन फ्रॉम 5th paragraph. Then came the night of 14 April up to 12th paragraph. The Carpathia was too late to save them. तर हे पॅरेग्राफ वाचायचे आहेत आपल्याला, आणि नंतर काय करायचं आहे? मार्क द मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट्स. तुम्हाला ह्यातले कोणते पॉईंट्स इम्पॉर्टंट वाटतात ते लिहायचे आहेत. युजिंग द पॉईंट्स मेक अ समरी ऑफ द इन्सिडेंट इन युअर ओन वर्ड्स युजिंग शॉर्ट सिम्पल सेंटेन्सेस. राईट आउट द समरी इन 12 to 15 लाईन्स. तर ह्याची समरी तुम्हाला बनवायची आहे. अशा प्रकारे हा आपण लेसन बघितलेला आहे. धन्यवाद.